नमस्कार. 5व्या जानेवारी या माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मी आज आपल्या समोर अशोक मागवे सरांची एक सरळ दोन कविता सादर करणार आहे. अशोक मागवे सरांच्या. तर आपण ते ऐका आणि त्यानंतर माझी एक कविता पर्यंत पडतो तेव्हा असं कवितेचं शीर्षक आहे. पाऊस पडतो तेव्हा पाण्याला कोवळं लहानपण येतं. पाऊस पडतो तेव्हा पाण्याला कोवळं लहानपण येतं. पाऊस पडतो तेव्हा गाण्याला हिरवं शहाणपण येतं. पाऊस पडतो तेव्हा पक्षी आपले पंख विसरतात. पाऊस पडतो तेव्हा पक्षी आपले पंख विसरतात. पाऊस पडतो तेव्हा रोज रात्री चंद्र घसरतात. पाऊस पडतो तेव्हा रोज रात्री चंद्र घसरतात. पाऊस पडतो तेव्हा भरतात ढगांच्या गाई. पाऊस पडतो तेव्हा भरतात ढगांच्या गाई. तुरुंब भरलेला तर तुरुंब भरलेला जवळ आधारवंत माझा नाही. पाऊस पडतो तेव्हा डोंगराला वाटतं थोडंसं फिरून येणार. पाऊस पडतो तेव्हा डोंगराला वाटतं थोडंसं फिरून यावं. एकट्या एका चित्राला वाटतं स्वतः खूप खोल गुंतवतात. एकट्या एका चित्राला वाटतं स्वतः खोल खोल गुंतून जावं. पाऊस पडतो तेव्हा झाडं भोवरी अगदी भोरी वाटतात. पाऊस पडतो तेव्हा झाडं भोवरी अगदी भोरी वाटतात. थेंबांच्या आरशात आपले केस विंचरतात. थेंबांच्या आरशात आपले केस विंचरत बसतात. तेव्हा पाऊस पडतो तेव्हा चिमण्यांची शाळा असते नसते. पाऊस पडतो तेव्हा चिमण्यांची शाळा असते नसते. पाऊस पडतो तेव्हा कावळ्याला मात्र नवीन बाग. पाऊस पडतो तेव्हा कावळ्याला मात्र नवीन बांधकाम सुचते. पाऊस पडतो तेव्हा फूल देठाशी उठून जात. पाऊस पडतो तेव्हा फूल देठाशी उठून जात. स्मशानातल्या काठ्यातून मला सनई येते. पाऊस पडतो तेव्हा फूल देठाशी उठून जाते. स्मशानातल्या चाफ्यातून मला सनई ऐकू येते. पाऊस पडतो तेव्हा डोळे मिटून ते पाऊस बघतो. पाऊस पडतो तेव्हा डोळे मिटून मी पाऊस बघतो. पावसाआधी आणि पावसानंतर मीच नाही का बघतो. पावसाआधी आणि पावसानंतर मीच नाही का बरसतो. पाऊस पडतो तेव्हा पाणी कोवळं नाही पडत. तर अशी ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला त्यांची एक कविता सादर करण्यापूर्वी आपल्यासमोर माझी एक कविता माझे सुख दुःख येते हलके सुख. माझे सुख दुःख येते हलके साकळत. विरघळून जाते हळूच तुझ्या निळाईत. विरघळून जाते हळूच तुझ्या निळाईत. गरज येते आहे सारे असे त्यांचे विरघळ. गरज येते आहे सारे असे त्यांचे विरघळ आहे. तुझ्या रूपात आणि माझे मला आठवण. तुझ्या रूपात आणि माझे मला आठवण. अलगद दिसणारी शब्द तुझ्या सुरात. अलग मिसळती शब्द तुझ्या सुरात. झिरपत जाती हळुवार म्हणजे झिरपत जाती हळुवार माझ्या मनात. तुला येती नवी रंगचित्र. पुन्हा येती नवी रंगचित्रे त्यांच्यातून. सुंदर आयुष्य नक्षी येते माझा आता. सुंदर आयुष्य नक्षी येते माझा आता. साकारते नवी मग सावळी स्मरण. साकारते नवी मग सावळी स्मरण. विकसिते एकांताच एकटिक जात जाते. विकसिते एकांतात एकटिक जात जाते. सुख दुःख माझे तुला त्यात
इतकं दुःख म्हणजे पुन्हा त्याचं ते सापडते. पुन्हा एकदा कविता कागदावर आकार पुन्हा एकदा कविता कागदावर आकारते. तुझ्या आठवणीवर कागद भिजत तुझ्या आठवणीवर कागद भिजत उसळत्या अक्षरांचं हे सुंदर कागद उसळत्या अक्षरांचं हे सुंदर कागद व्यथा सांगायला पुरेसे व्यथा सांगायला माझे कोणी सोबत पुन्हा ते तुझी चटणी माझ्या सर्वांना पुन्हा ते तुझी चटणी तर शिबिर आपण ती मागते आपल्यासमोर कविता अक्षरधामी सरांची सादर करण्याचा प्रयत्न करते अर्थात तुमच्या कर्माने रक्तामध्ये गोंधळ घेतली आता रेंज रक्तामध्ये गोंधळ घेतली आता रेंजे गगनकुशील बोलते चला राहताय गझल होते प्राणावर राहता रेंजे आषाढ ह्याचा पुढे चांदला नाटतो रेषी आषाढ ह्याचा पुढे चांदला नाटतो रेषी उसाचेला येईल राजळा येता रेषी उसाचेला येईल राजळा येता रेषी तशी कशी मला ही दिली फुले गोंजळांनी कशी मला ही दिली फुले गोंजळांनी पेरू तरी कळ्यांचे लते सजता तरी कळ्यांचे लते सजतारी जीव अशीच असते वाट सुखाची संभल अशीच असते वाट सुखाची श्यामल जोडीव काटा ही मलतो मलतो जगारेंची काटा ही मलतो मलतो जगारेंची ही अशी प्रगतीची आणखीन एक कविता तुला कशी वाटते मला आणि आता मी माझी छंद कविता सादर करणार त्यामुळे ते खाऊ थोडा जास्त होतोय तर करायची इच्छा होती म्हणून मला ती जरी कळी नसले झाडाची जरी कळी नुसते दुसरीसारखी एक व्यक्ती सांगणार तशी असेल दुसऱ्यासारखी एक व्यक्ती सांगणार तशी असेल दुसऱ्यासारखी प्रत्येकीला आपला असा वेगळा रंग प्रत्येकीला आपला असा वेगळा रंग आहे प्रत्येकाचा आपला असा वेगळा छंद झाडावरच एक पान नसतं दुसऱ्यासारखं झाडावरच एक पान नसतं दुसऱ्यासारखं म्हणूनच प्रत्येकाला रंग लागतं स्वतःच म्हणूनच प्रत्येकाला रंग लागतं स्वतःसारखं झाडाचं प्रत्येक पान आपला आकार विकार झाडाचं प्रत्येक पान आपापला आकार विकार बघतं तसंच प्रत्येकाने आपलं वेगळेपण जपायचं तसंच प्रत्येकाने आपलं वेगळेपण जपायचं असतं त्या पानांनी हिरवे पिवळे रंग देऊन जायचं त्या पानांनी हिरवे पिवळे रंग देऊन जायचं असतं त्यातून झाडांनी वाढ होऊन फुलायचं त्यातून झाडांनी वाढ होऊन भरायचं असतं त्या फुलांचे जे मन भरून येते त्या फुलांचे जे मन भरून येते झाडावरचे फुल पण अलगद दूर झाडावरचे फुल पण अलगद दूर होते समजुतीने खत होऊन मातीत मिसळतात समजुतीने खत होऊन मातीत मिसळून जाते तसंच आपण गरज सर्दी स्वतःही लिहायचं असलं उद्दिष्ट पूर्ण झाल्यावर आणि वाचून झाडाला जपायचं पुन्हा त्यातून नवी पालवी अलगद सुंदर फुलून येते पुन्हा त्यातून नवी पालवी अलगद सुंदर फुलून येते
मला तेच अस्तित्व नव्याने पुन्हा काही मला तेच अस्तित्व नव्याने पुन्हा का घेते आपलेच नवे रूपे घेऊन आपण फुलायचं आपलेच नवे रूपे घेऊन आपण फुलायचं असतं झाडासाठी कधी कधी स्वत्वही सोडायचं असतं झाडासाठी कधी कधी स्वत्व सोडायचं असतं आणि अशोक भगवत कविता आपल्याला कशा वाटल्या हे नक्की कळवा व्हिडिओज मी अपलोड करते आणि मागच्या व्हिडिओ मध्ये जसं म्हटलं होतं की शिंदे सरांचा नंबर मी पेन कमेंट मध्ये लिहून जास्तीत जास्त लोकांनी स्वच्छ हृदयाचे झाले प्रत्येकाने घ्या त्याचप्रमाणे अशोक भगवत अष्टगंध प्रकाशन प्रकाशित केलेली आहे ती आणि जरूर आणि कवितांचा आस्वाद धन्यवाद आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा प्रयत्न आहे माझा कविता पोचवायचा कारण जुन्या कविता सर्वांनाच माहिती असतात असं नाही त्यामुळे जुन्या कविता मी आपल्या समोर घेऊन येत आहे जेव्हा आपण आनंदाने ऐकायचंय स्वाद घ्यायचंय काही पटलं नाही तर होणाऱ्या प्रतिक्रियांचं स्वागत होईल पण एक मात्र मर्यादा पाळायची विश्राम्यता पाळून भाषेचं भान पाळूनच आपण प्रतिक्रिया द्यावी तर मी सर्वांना विनंती आहे मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते पुन्हा भेटूच नव्या कवितांसोबत